आपल्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे। मित्रहो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी विषय गणित घटक पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज कशी करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। व्हिडिओ निर्मिती आहे श्री गावित JS, सहाय्यक शिक्षक, महाराष्ट्र हायस्कूल अत्याळ, तालुका गडिंग्लज, जिल्हा कोल्हापूर। विद्यार्थी मित्रहो, चला तर आपण प्रत्यक्ष काही उदाहरण बघूया की ज्याच्यामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हे आपण शिकणार आहोत। आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर आपण माझ्या YouTube चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। चला तर आपण प्रत्यक्ष काही उदाहरण पाहूया। मित्रहो, याच ठिकाणी आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हे आपण याच ठिकाणी एका उदाहरणाच्या द्वारे आपण पाहणार आहोत। पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज करण्यासाठी दोन रीत आहेत, म्हणजे आपण दोन पद्धतीने हे उदाहरण आपण काय करू शकतो, सोडवू शकतो। त्यातली रीत एक आपण पहिल्यांदा पाहूया। रीत एक पाहूया आपण। त्याच्यामध्ये बघा, पहिला अपूर्णांक आहे 2.3/2 अधिक 3.5/4। या दोन्ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची आपल्याला बेरीज करायची आहे। मग याच ठिकाणी पहिल्या रीतीमध्ये आपण काय करणार आहोत की पूर्णांक जे आहेत ते पूर्णांक म्हणजे पहिल्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये 2 हा पूर्णांक आहे आणि दुसऱ्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये 3 हा पूर्णांक आहे। मग आपण काय करणार आहोत, पूर्णांकांची बेरीज वेगळी आणि अपूर्णांकांची बेरीज वेगळी या पद्धतीने पहिल्या रीतीमध्ये आपण पाहणार आहोत। मग याच ठिकाणी बघा, 2 पूर्णांक आहे अधिक त्याच्याबरोबर 3 हा पूर्णांक आहे, त्यांची बेरीज वेगळी करणार आहोत आणि अपूर्णांक म्हणजे 3/2 हा पूर्णांक आणि अधिक 5/4 हा अपूर्णांक आपण वेगवेगळे करणार आहोत। म्हणजे याच ठिकाणी आपण काय केलं, पूर्णांकांची बेरीज वेगळी लिहिली आणि अपूर्णांकांची बेरीज वेगळी लिहिली। आता आपण खाली सोडवूया हे उदाहरण। पहिल्यांदा आपण पूर्णांकांची बेरीज करूया। पूर्णांकांची बेरीज काय येणार, 2 अधिक 3 बरोबर 5, म्हणजे याच ठिकाणी येणार 5। आता पुढे काय राहिलं, हे अपूर्णांक आहे, म्हणजे या अपूर्णांकांचं आपल्याला बेरीज करायची असेल तर आपण याच्या आधी इयत्ता 5वी मध्ये शिकलो आहोत की अपूर्णांकांची बेरीज कशी करतो आपण, छेद समान करून। मग याच ठिकाणी जर बघितले आपण तर या दोन्हीही अपूर्णांकांचे छेद समान नाहीत। एकाचा छेद 2 आहे आणि दुसऱ्याचा छेद 4 आहे। मग आपल्याला याच ठिकाणी प्रथम काय करायचं आहे, या दोन्हीही अपूर्णांकांचे छेद समान करून घ्यायचे आहेत। मग छेद समान कसे करायचे हेही आपण याच्या आधी एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे। जर आपण माझा तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपण माझ्या YouTube चॅनलवर जाऊन समछेद अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता। तर याच ठिकाणी बघा, हा जो 2 आहे या 2च्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीचे अपूर्णांक छेद समान करायचे, म्हणजे आपल्याला 2च्या ठिकाणी 4 करायचं आहे, म्हणजे छेद समान होणार, कारण की 2च्या पाड्यात 4 येतोय। जर 2च्या पाड्यात 4 येत असेल तर आपण काय करायचं आहे, याच ठिकाणी पहिल्यांदा 2च्या छेदस्थानी 4, मग 2 ला कितीने गुणल्यावर छेद 4 येणार आहे, तर 2 ने। मग आपल्याला अंशाला सुद्धा 2 ने गुणावं लागणार आहे। तर मग आपण गुणाकार केला तर 2 दूने 4 आणि 3 दूने 6 अशा पद्धतीने याच ठिकाणी आपल्याला जो 3/2 होता त्याचा सममूल्य अपूर्णांक मिळालेला आहे 6/4। आता याच ठिकाणी दोन्ही अपूर्णांकांचे आपल्याला छेद समान झालेले आहेत। आपला पहिल्यांदा पूर्णांकांची बेरीज केली होती आपण 5 आणि अधिक याच ठिकाणी जो आता आपल्याला अपूर्णांक मिळाला तो म्हणजे 6/4 अधिक 5/4। हे दोन्ही सममूल्य अपूर्णांक म्हणजे समछेद अपूर्णांक आपल्याला याच ठिकाणी मिळालेले आहेत। या आता दोन्ही समछेद अपूर्णांकांची आपल्याला इथे आता बेरीज करायची आहे आणि ती बेरीज आपण कशी करायची हेही आपण शिकलेलो आहोत इयत्ता 5वी मध्ये। तर याच ठिकाणी बघा, आपण काय करतो, पहिल्यांदा पूर्णांक आहे तसा बेरीज घेतलेली आहे आपण 5 आणि त्याच्यानंतर आता आपण याच ठिकाणी या समछेद अपूर्णांकांची बेरीज करणार आहोत। समछेद अपूर्णांकांची बेरीज करणे म्हणजेच काय करतो आपण, अंशांची फक्त बेरीज करतो। मग इकडे बघा, 6 अधिक 5 या दोन्ही अंशांची बेरीज आणि छेदस्थानी सामायिक 4 अशा पद्धतीने याच ठिकाणी आपण मांडणी केलेली आहे। आता बेरीज करून घेऊया आपण। बेरीज काय येणार, याच ठिकाणी 5 अधिक पूर्णांकांची बेरीज येणार आणि पुढे या दोन्ही अंशांची बेरीज किती येणार, 6 अधिक 5 बरोबर 11 आणि छेद राहणार 4, म्हणजे तो सामायिक आहे। आता आपल्याला इथपर्यंत आपण उत्तर सोडवलेलं आहे। आता शेवटची पायरी काय आहे बघा, 5 हा पूर्णांक आहे आधीचा आपला, तो तसाच राहणार, अधिक आता हा जो 11/4 हा जो अपूर्णांक आहे हा अंशाधिक अपूर्णांक आहे, म्हणजे अंश त्याचा मोठा आहे म्हणून
शकतो अंशाधिक अपूर्णांक आहे त्याचं रूपांतर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करायचं आहे. मग ते कसं करायचं तर 4 ने आपण काय करायचं या 11 या अंशाला काय करायचं भागायचं. मग भाग दिल्यावर 4 दूने 8 आणि 4 त्रिक 12 येते म्हणून 11 पेक्षा मोठी संख्या होते म्हणून आपण काय करणार 4 दूने 8 करणार आहे म्हणजे इथे 2 येणार पूर्णांक आणि बाकी किती राहिले 4 दूने 8 11 तून 8 गेले राहिले बाकी किती 3 मग ते राहणार अंशस्थानी आणि छेदस्थानी येणार 4. आता या ठिकाणी 5 हा पूर्णांक झाला अधिक 2 पूर्णांक अधिक 3/4. आता यांची शेवटच्या ठिकाणी बेरीज करायची आहे 5 आणि 2 ची बेरीज 7 आली आणि अपूर्णांक आला आपला 3/4 म्हणजेच आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 7.3/4.